बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कोकणातील प्रसिद्ध हापूस आंबा पारंपरिक खाद्य संस्कृती आणि पर्यटनाचा अनोखा मिलाप अनुभवायला मिळाला तो म्हणजे आंबा महोत्सव 2026 मध्ये. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित हा महोत्सव पर्यटकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात यशस्वीपणे पार पडला. देवगड तालुक्यातील एमटीडीसी कुणकेश्वर रिसॉर्ट इथं आयोजित या महोत्सवात हापूस आंब्याच्या विविध प्रकारांसह स्थानिक उत्पादनांचे स्टॉल, हस्तकला प्रदर्शन आणि पारंपरिक खाद्यपदार्थांनी पर्यटकांचं लक्ष वेधून घेतलं. स्ट्रीकोन उपक्रमांतर्गत महिलांनी तयार केलेल्या स्थानिक उत्पादनांनाही पर्यटकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जाम, ज्यूस, मसाले आणि विविध पारंपरिक खाद्यपदार्थ विशेष आकर्षण ठरले. आंबा बागेत पर्यटकांसह भेटी देणं, कुणकेश्वर येथील ऐतिहासिक स्थळांना भेटी देणं, त्यावर पर्यटकांना गाईड करणं यांसारख्या उपक्रमांबरोबरच दत्तमाऊली दशावतार नाट्यप्रयोगासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी महोत्सवात रंगत आणली. कोकणातील संस्कृती, पर्यटन आणि खाद्य परंपरेचा अनोखा अनुभव घेण्यासाठी पर्यटकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कुणकेश्वरमध्ये पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांनी या महोत्सवास भेट देत हापूस आंबा, हापूस कलम झाडं, आंब्याचं लोणचं, आंबा पोळी तसेच कोकणी मेवा याची खरेदी केली. महाराष्ट्र पर्यटन विभागानं चांगलं आयोजन केल्याची पोचपावती दिली. या महोत्सवात सहभागी स्टॉलधारक महिलांना थोडा विरंगुळा म्हणून खेळ पैठणीचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. कोकण पर्यटनाला चालना देणारा आंबा महोत्सव पर्यटक, शेतकरी आणि स्थानिक व्यावसायिकांसाठी लाभदायक ठरल्याचं चित्र पाहायला मिळालं. मी नागपूर इथून आलेलो आहे. माझं नाव मनीष विजय चव्हाण आहे. मी इथे असंच फिरता फिरता इथे आंबा महोत्सव दिसलेला तर मी आलो. फार उत्तम असं म्हणजे आंब्याचे व्हेरायटी पाहायला मिळालं मला. हा देवगड आंबा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटी. आम्ही एक पॅकेटसुद्धा घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आचार पण आम्ही घेतलेला आहे. ते टेस्ट करून बघितला. आचार फार सुंदर चव होती आचारची. आणि आंब्याचे मोदक पण आम्हाला खूप आवडलेले. मला खूप आवडलं. इथलं म्हणजे ऑर्गनायझेशन वगैरे खूप छान आहे. आणि मॅडमकडून आम्ही आचार बघितला. म्हणजे आचार तर भेटते आमच्या इकडे, पण हापूस आमचा आचार एक युनिक वाटला म्हणून आम्ही सर्व ते आचार घेऊन आणि हापूस आंबे घेऊन आता आम्ही नागपूरला जातो. आणि खूप छान अरेंजमेंट आहे इथे MTDCला. आता आम्हाला महोत्सव दिसला तर आम्ही खूप आनंदित झालो इथे येऊन की नाही इथे गेल्या पाहिजे ना, इथून काहीतरी शॉपिंग करून गेल्या पाहिजे. मी आंबा बघितला, मिरची खाल्ली, आंबा खाल्ला, मिरची खाल्ली. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. शिवाजी महाराज की जय हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जिल्ह्याचो. माझं नाव प्रिशा आहे आणि मी आंबा घेतलं. ते कच्चे आंबे होते आणि खूप गोड. नमस्कार, माझे नाव दीपाली दिनेश शिंदे. माझ्या स्टॉलचे नाव आहे दिव्याराज देवगड हापूस आंबा. आणि इथे पर्यटन विभागाने चांगल्या स्टॉल लावलेले आहेत. तिथे मला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल मी पर्यटन विभागाचे आभार मानते. आंबा महोत्सव म्हटला की सगळीकडे आंबे, फणस या ठिकाणी बरेच आहेत, पण त्यापेक्षा वेगळं काहीतरी खाऊ गल्ली आपण बोलतो. ती खाऊ गल्ली म्हणजे आज कांदा भजी. खूप सुंदररित्या कांदा भजी या ठिकाणी केली. आत्तापर्यंत आम्ही बाहेर गेलो की खातो, म्हणजे आता वांगणीमध्ये कांदा भजी फेमस असते. मग मी म्हणतो त्याहीपेक्षा कांदा भजी काय असते, अगदी कुरकुरीत. ही चव अजूनही जिभेवर आहे बघा. अप्रतिम कांदा भजी आहे आणि ही खाऊ गल्ली तुम्हाला सर्वांना आवडेल. मी तर खाली आहे आणि तुम्ही सर्वांनी या आणि याचा आस्वाद घ्या. धन्यवाद. नमस्कार, मी मोरेश्वर संजय जोईल, अनंत आधार नर्सरी. आम्हाला या आंबा महोत्सवामध्ये MTDCच्या मार्फत स्टॉल लावायची संधी दिली. त्याबद्दल प्रथमतः MTDCचा आमच्या नर्सरी अनंत आधार नर्सरी मार्फत शतशः आभार. आंब्याच्या आतापर्यंत आमच्याजवळ उपलब्ध असलेल्या 30 प्रजातींची हा स्टॉल होता आणि त्याची बऱ्यापैकी इथे विक्री करण्याची संधी आम्हाला MTDC मार्फत करून देण्यात आली. त्याबद्दल MTDCचे मनपूर्वक आभार. माझं नाव सोनाली भास्कर गावकर. मी मीठमुरी गावातून आली आहे. 15 मे ते 18 मेला स्टॉल आंबा महोत्सव म्हणून
महाराष्ट्र पर्यटन MTDC यांनी आम्हाला चांगली व्यवस्था केली व आंबा महोत्सवमध्ये आंबापासून आंबा पल्प, आंबा पोळी, त्याच्यानंतर तळलेले गरे किंवा फणस पोळी चांगल्या पद्धतीने आमची विक्री झाली. 4 दिवसामध्ये चांगली उलाढालही झाली आणि प्रत्येक स्टॉलला चांगल्या प्रकारे विक्री झाली आणि MTDCचे आम्ही खूप हे करतो, आभार मानतो.